नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपले चॅनल किचन गुरुच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आपल्याकडे वीकेंडला बरेच जणांच्या घरी नॉनव्हेज बनवले जाते। वीकेंडला बऱ्यापैकी सगळेजण घरीच असतात, तर बऱ्याचदा चिकन मटन सुद्धा आणलं जातं। तर आज आपण चिकनचा एक हॉटेलमध्ये बनवला जाणारा एक फेमस पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे हरियाली चिकन। ही रेसिपी दाखवल्याप्रमाणे केल्यास अगदी हॉटेलसारखी टेस्टी होते। एकदा नक्की करून बघा। चला तर कृती पाहूया आपण। तर आपण मॅरिनेशन पासून सुरुवात करू। आपण इथे 750 ग्रॅम चिकन घेतलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण दरदरून बारीक केलेला काळी मिरी पावडर, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे आले लसूण पेस्ट टाकलेले आहे। त्याचप्रमाणे 100 ग्रॅम आपण इथे दही घेतलेलं आहे। हे व्यवस्थितपणे चिकनला आपण सर्व बाजूने लावून घेऊ व हे मॅरिनेट करण्यासाठी 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून देऊया। इथे ग्रेव्हीसाठी आपण मसाला करून घेऊया। त्यासाठी आपण 1 वाटी कोथिंबीर, 1 वाटी पुदिना, 15 ते 20 काजू पाकळ्या, 10 आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर अर्धा लिंबूचा रस आपल्याला घ्यायचा आहे। हे सर्व आपण मिक्सरमध्ये टाकून व्यवस्थित बारीक करून घेऊ। काजूमुळे आपल्या ग्रेव्हीला एक क्रीमी टेक्स्चर येतं। मिक्सरला आपण हे सर्व बारीक करून घेऊ। आता आपण इथं एका पॅनमध्ये 50 ग्रॅम बटर घेतलेला आहे, त्याचबरोबर आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे। बटर आपण व्यवस्थित त्यामध्ये मेल्ट करून घेऊ। मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 बारीक कापलेले कांदे टाकून व्यवस्थितपणे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया। कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा ब्राऊन झाला आहे। आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेले जे चिकन होतं ते टाकून देऊ। मॅरिनेट केलेले चिकन आपण आता व्यवस्थितपणे कांद्यामध्ये परतवून घेऊ। त्याला आपल्याला हाय फ्लेमवरतीच परतवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे। आपल्या चिकनला आता बऱ्यापैकी तेल सुटलं आहे। त्यामध्ये आपण 2 चमचे कुस्करून कसुरी मेथी टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा एकदा आपण ते फ्राय करण्यासाठी ठेवून देऊ। चिकनला बघा आता व्यवस्थितपणे तेल सुटलेलं आहे। चिकनला व्यवस्थितपणे तेल सुटलेलं आहे। या स्टेजला आपल्याला एकदा हलवून घेऊन पण जो ग्रेव्हीचा मसाला तयार केला होता, बघा जसं तुम्हाला सांगितलं होतं तसं त्याला एक क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे काजूमुळे, तर तो आपण टाकून घेऊया। व्यवस्थितपणे आपण तो टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घेऊ। चिकन व ग्रेव्ही व्यवस्थित एकजीव केल्यानंतर त्याला झाकून एक 15 ते 20 मिनिटं आपण शिजवण्यासाठी ठेवू। 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। आपण एकदा बघूया चिकन आपलं शिजलं आहे का। चवीप्रमाणे आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया व पुन्हा झाकून एक 10 मिनिटं ठेवू। 10 मिनिटं झालेली आहेत। आपलं चिकन सर्व करण्यासाठी रेडी आहे। त्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊ। हे चिकनची टेस्ट सेम तुम्ही जसं हॉटेलमध्ये खाता हरियाली चिकन त्याचप्रमाणे होते। एकदा नक्की करून बघा। आता आपलं चिकन सर्विंगसाठी रेडी आहे। चला सर्व करून घेऊ। बघा आपलं चिकनची ग्रेव्ही व कन्सिस्टन्सी किती मस्त झाली आहे। सजावटीसाठी आम्ही त्यावरती थोडेसे काजू टाकले आहेत व थोडासा फ्राय कांदा। रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। त्याचप्रमाणे अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलची बेल आयकॉन दाबायला विसरू नका। थँक्यू।